अशा पद्धतीने आम्ही कार्यरत होतो. तशा पद्धतीची संधी 90 नंतर येईन अशी झाली आणि एका बाजूला टेलिव्हिजनचं चॅनल्स यायला सुरुवात झाली, कॉम्पिटिशन वाढली आणि कधी नव्वत ते ट्रेनिंगचं महत्त्व, प्रोफेशनल ट्रेनिंगचं महत्त्व प्रत्येकाला कळायला लागलं. की कॅमेरामन असेल तर त्या कॅमेरामनला प्रोफेशनल ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. मग मासकॉमचे विषय निघाले, सब्जेक्ट्स निघाले. पुणे विद्यापीठामध्ये मासकॉमचा मोठा मास्टर्सचा कोर्स मोठा निघाला. फिल्म इन्स्टिट्यूटनी टेलिव्हिजन विंग चालू केली. असे बदल व्हायला लागले आणि नाटकाचा आम्ही विचार केला की पद्धतशीर शिकण्याची सोय ही फक्त दिल्लीलाच आहे आणि काही प्रमाणात ही औरंगाबादला आहे आणि औरंगाबादचं आहे ते एखाद्या मर्यादेपुरतं वर्तुळ राहिलेलं आहे आणि दिल्लीचं आहे तिथं जाऊन हिंदी नाटकाला करायला सुरुवात करायची आणि परत आल्यानंतर आपलं मराठी नाटक परत करायचं. एवढी एकच सोय आणि 20 लोक फक्त भारतभरनं ते दरवर्षी घेणार. असं असताना म्हणजे 1995च्या दरम्यान वसंतराव गोवारीकर आपल्याकडचे जे स्पेस सायंटिस्ट ते पुणे विद्यापीठाचे कुलगुरू असताना त्यांनी मला विचारलं आणि डॉक्टर निगवेकर नंतर जेव्हा ते UGCचे चीफ झाले ते पुण्याच्या मासकॉमचे इन्चार्ज होते, मास कम्युनिकेशनचे EMRCचे ते इन्चार्ज होते. तर त्यांनी मला कळलं की आमच्याकडे ललित कला केंद्राची स्थापना ऑन पेपर 88 साली ही बालबा केळकर आणि पंडित भीमसेन जोशींच्या सहकार्याने झालेली आहे. संगीत आणि नृत्य नाटकाचे एकत्रित अभ्यासक्रम आहेत तर ते तुम्ही जरा पण पूर्ण वेळ तिथं कोणी नाही आहे तर व्हाय डोंट यू कम अँड टेक ओव्हर ॲज फुल टाईम प्रोफेसर इन हेड. तर मी विचारात पडतो. त्याच वेळेला मला NSDची डिरेक्टरशिप पण ऑफर आली होती त्यावेळेला. तर आय वॉज ऑन द क्रॉस रोड की काय करावं काय नाही. तर NSDमध्ये मला तसा रस नव्हता कारण मी सांगितलं की तिथं ऑलरेडी सगळं डेव्हलप्ड आहे, चॅलेंजिंग काही नाही, पैसे भरपूर आहेत आणि त्यांचं जे परंपरा त्यांची जी आहे ती गेली काही वर्षाची चालू आहे. तर मोर चॅलेंजिंग आहे की ज्या भाषेत मी नाटक करतो मराठी भाषेत त्या भाषेतलं नाटक जर समृद्ध करण्याची संधी मला या ट्रेनिंगनी येत असेल तर पुणे विद्यापीठामध्ये आपण जावं. तर म्हणून मी वसंतराव गोवारीकरांच्या ह्याला होकार दिला आणि आय जॉईन्ड ॲज फुल टाईम प्रोफेसर इन 1996 आफ्टर रिझायनिंग फ्रॉम BJ मेडिकल कॉलेज. म्हणजे मी बायोकेमिस्ट्रीचा मी कधीही कुठलं लिटरेचर शिकलो नाही, फक्त जगभरची नाटकं पाहिलेली आणि बघितलेली आणि नाटकं लिहिलेली, बेगंबर वेग, घाशीराम महानिर्वाण वगैरे वगैरे. तर ते म्हणले त्यांनी मला आणि तो ग्रुप मी सांभाळत होतो 92 सालापर्यंत, 72 ते 92पर्यंत जब्बार मी आणि मोहन आगाशीने तो ग्रुप सांभाळला आणि मग जब्बार मुंबईला सिनेमा करायला गेला. मोहन मग फिल्म इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर झाला आणि मग तो त्यांनी इन्स्टिट्यूट फॉर सायकॅट्री काढली. हा भाग वेगळा. तर मी पुणे विद्यापीठात आल्यानंतर मी ललित कला केंद्राची सगळी निगराणी 12 वर्ष केली आणि साहित्य, संगीत, नृत्य आणि नाटकाचे BA आणि MAचे फुल टाईम प्रोफेशनल रेसिडेन्शियल कोर्स हे आम्ही कार्यान्वित केले. त्याचं सिलेबस आम्ही सगळ्या लोकांना त्या त्या क्षेत्रातल्या स्टालवर्ड्सना घेऊन लिहिलं. म्हणजे नाटकाचं सिलेबस जे आहे ते डॉक्टर राजीव नाईक, महेश एलकुंचवार, चंदावरकर आणि नंतर अशोक रानडे, नंतर सुधीर माइंडकर तबल्याचं जे करणारे आहेत ते, नंतर सुरेश तळवळकर हे संगीताचं त्यांनी केलं, नंतर सुचिता चापेकर, नंतर रोहिणीताई भाटे, शमा भाटे, मनीषा साठे, योगिनी गांधी या सगळ्यांनी आम्हाला नृत्याचं सगळं करून दिलं. आणि ते सिलेबस आम्ही आखल्यानंतर आम्ही 10 विद्यार्थी फक्त ॲडमिशन द्यायला सुरुवात केली. 10 डान्सला, 10 गाण्याला, 10 नाटकाला, अंडर ग्रॅज्युएटला आणि पोस्ट ग्रॅज्युएटचं पण आम्ही केलं. एकंदर 6 वर्षाचा कोर्स. म्हणजे 12वी नंतर मुलगा आमच्याकडे आला तर तो 6 वर्षात MA होईल आणि मग सलग 6 वर्ष आहे म्हणून त्याला 1 वर्ष माफ, म्हणजे 5 वर्षात तो MA होईल. पण तो नुसता MA व्हायला आला बाहेरची कुठली तरी डिग्री घेऊन तर त्याला 3 वर्ष MA फुल टाईम करायला लागेल. आम्ही म्हटलं मुलं नाही आली तरी चालेल, पण आपण त्या अकॅडमिक शिस्तीला हात लावायचा नाही. एकही मुलगा नाही आला तरी रिकामं राहिलं तरी चालेल, कारण फुल टाईम मी एकटाच होतो आणि विद्यापीठाने सांगितलं होतं की ते तुम्ही डेव्हलप करा. ऑटोनॉमी दिली होती मला.
त्याच्यामुळे मी सांगितलं की 2 विद्यार्थी आले तरी चालतील, 4 विद्यार्थी आले तरी चालतील, पण 6 वर्ष फुल टाईम जो येऊ शकतो त्यांनीच आमच्याकडे यावं. किमान 3 वर्षानंतर त्याला जाता येईल BA घेऊन, डिग्री घेऊन, पण 5 वर्षाच्या तयारीने यायला पाहिजे. आणि तो आम्ही रेटा लावला की नाही मुलं आली तरी चालतील. 1 वर्ष 4 मुलं गाण्याला आली, 3 मुलं नाचायला आली, 2च मुलं पहिल्या वर्षी माझ्याकडे नाटकाला आली. त्यातला एक म्हणजे सतीश मनवर, जो गाभरीचा पाऊस आणि आता तुहा धर्म कंचा ज्यांनी केलं आणि त्यांनी सिगरेट्स वगैरे ही नाटकं केली, तो यवतमाळहून आलेला मुलगा. आणि दुसरा आहे तो हितेंद्र उपासनी म्हणून एक आहे. नंतर विनोद लव्हेकर नावाचा आहे, एका लग्नाची दुसरी गोष्टीचा दिग्दर्शक, तो माझा विद्यार्थी, तो आला. नंतर वाजवायला सचिन सुयोग कुंडलकर, सचिन कुंडलकरचा भाऊ, तो हार्मोनियमला आमच्याकडे आला. आणि गाण्या आणि नृत्याच्या बाबतीत आम्ही असं केलं होतं की ट्रॅडिशनल गुरुकुल पॅटर्न इज इन्कॉर्पोरेटेड इन टू द सिलेबस. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की गुरुकुल पॅटर्न हा अभ्यासाचा एक भाग आहे. आणि आमचे जे संगीत आणि नृत्याचे विद्यार्थी आहेत हे 3 तास गुरुकडे जातील आणि 3 तास कॅम्पसवर येतील. हे जाऊ शकत असतील, जायचा याचा खर्च ज्यांना परवडेल त्यांनीच यावं, नाही तर येऊ नये. विद्यापीठाची फी काही फार नाही आहे, हे काही खाजगी विद्यापीठ नाही आहे, हे स्टेट युनिव्हर्सिटीज आहेत. आणि मग आम्ही सांगितलं की ज्यांना 25-30 हजार रुपये फी द्यायला परवडेल त्यांना येतं, ज्यांना फी परवडू शकत नसेल त्यांच्यासाठी विद्यार्थ्याने काहीतरी स्कॉलरशिपची व्यवस्था केली. आणि कमवा आणि शिकाखाली मुलं जाऊ शकतात. म्हणजे विद्यार्थ्यांना जो निडी विद्यार्थी असेल गरीब घरातला, तर 2,000 रुपये महिना त्याला कमवा आणि शिका खाली काम मिळत होतं. मग त्याला 4 तास मीच एम्प्लॉय करतो माझ्या डिपार्टमेंटला. मीच म्हणतो की तू येऊन वर्गात बस, सगळ्यांची हजेरी घे, गुरु आले तर गुरूंना काय चहा कॉफीचं तू बघ. अशी मुलं मी एम्प्लॉय केली, माझीच मुलं. आणि विद्यापीठाच्या तर्फे त्यांना मी एम्प्लॉय केले आणि विद्यापीठ त्यांना पैसे देते 2,000 रुपये. त्याच्या बदल्यात ती मुलं फी देत आहेत, त्यांना हॉस्टेलमध्ये मग राहायला फुकट जागा. असं सगळं त्याची निगराणी आम्ही केली. त्याची व्हिजिटिंग फॅकल्टी कोण यावं कोण नाही हे आम्ही क्लिअर कट ठरवलं की कुठल्या दर्जाचे आलेले आहेत. ओरेशनला कोणी बोललं तर अलकाजी माझ्याकडे लेक्चरला येऊन गेले. आणि ही आम्ही अकॅडमिक चौकट एकदा पाहिल्यानंतर आता त्याची पायवाट 12 वर्षात त्यातनं सगळे स्टालवर्ड्स आमची मुलं तयार. आता मुक्ता बर्वे, उपेंद्र लिमये, हे सगळे आमचे विद्यार्थी आज कुठे ना कुठेतरी ते सगळे कार्यरत आहेत. पण अकॅडमिक एक्सलन्स येण्यासाठी अकॅडमिक जी शिस्त आहे ती आम्ही पाळली. मुलगा नाही आला तरी चालेल, 1 मुलगा आला तरी चालेल, 2 मुलं आली तरी चालेल, पण ती 6 वर्ष त्यांनी इथं घातली पाहिजेत, तरच येऊ देत. 3 वर्ष आणि 3 वर्ष. या संदर्भातच एक शेवटचा प्रश्न विचारतो की सगळे जे परफॉर्मिंग आर्ट्स आहेत त्याच्यामध्ये नाटक हे सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी तुमचं घराणं कुठलं विचारतात, तुमचा गुरु कोणतं विचारतात, त्याच्याशिवाय तुम्हाला लोक ॲक्सेप्ट करत नाहीत, किंबहुना तुम्हाला रंगमंचावरती येताच येत नाही. गाणारा असला तर गुरु कोणतं सांग असं. फक्त नाटकात हे नाही. नाटकात तुम्हाला अभिनय आला आणि तुम्ही लोकांनी ॲक्सेप्ट केलं की तुम्ही एका रात्रीमध्ये नट होता. असं असताना सुद्धा प्रशिक्षणाची आवश्यकता आहे याच्यावरती तुमचा ठाम विश्वास आहे? हो, मला मते म्हणजे जसं तुम्ही गाणारा मनुष्य कसा की तो गुरुकडे जाऊन, ती एकल आर्ट आहे, एकटा मनुष्य असल्याकारणाने त्यांनी एक 8 वर्ष तो गुरुकडे गेलेला आहे. नृत्याच्याकडे ती मुलगी गुरुकडे शिकलेली आहे. तसं नाटकाचं नाही तर हिअर अँड देअर अशीच आपली परंपरा आहे की त्याला काही म्हणजे त्याला काही हे घरबंदच नाही. त्याच्यामुळे किती जरी म्हटलं तरी एक व्यावसायिक मराठी रंगभूमीवर एक प्रकारचा ॲमॅच्युरिझम आलेला तुम्हाला दिसेल. ज्या नजाकतीनं गाण्याची नजाकत आहे त्या नजाकतीनं आपला प्रयोग होत नाही. त्या प्रयोगामध्ये एक प्रकारचा बेंगरुळपणा दिसतो, एक प्रकारचा नॉन प्रोफेशनल ॲटिट्यूड काही काही वेळेला दिसतो. तो दिसतो कारण ते प्रशिक्षित नट नाहीत. पण नट जर प्रशिक्षित असेल, कुठल्या नाही, सगळ्यात प्रशिक्षित नट आज कुठला तर तो तमाशातला. तो लहानपणापासूनच तो आहे. रघुवीर खेडेकरचा तुम्ही तमाशाचा ग्रुप बघा, इतका वेल ऑर्गनाइज ग्रुप आज नाटकाचा कुठलाही नाही. त्याच्याकडे जवळ 90 लोक पगारी आहेत, 2 व्होल्वो बसेस आहेत आणि तो वर्षभर बांधलेला आहे पगारी घेऊन. त्याचे तालमी तिथंच चालतात, दिवसभर चालतात. त्याच्या इतका प्रशिक्षित नट रघुवीर खेडेकर म्हणा किंवा मंगला बनसोडेचा तमाशातला ग्रुप आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला तुम्हाला
नाटकात दिसणार नाही. मग नाटकाला त्या तोडीला येण्यासाठी नाटकाला अजून काही वर्ष जायला लागतील. तो प्रोफेशनलिझम नाटकात येण्यासाठी त्यांनी प्रशिक्षण करायला लागेल. नाही तर मग आपल्याला एक 2 डायमेन्शनल फू बाय फू सारखे कार्यक्रम बघत बसावं लागेल किंवा त्या पद्धतीची नाटकं हास्या आणि टाळ्यांसाठी करावे लागतील. स्वतः एक कलाकार म्हणून रंगमंचावरती आळेकर सरांनी पदार्पण केलं, पण आपल्यामध्ये एक लेखक दडलेला आहे आणि लेखनाच्या माध्यमातून, माझ्या नाटकांच्या, माझ्या एकांकिकांच्या माध्यमातून मला जे सांगायचं आहे ते मी जास्त चांगलं सांगू शकेन आणि माझंच नाटक मीच दिग्दर्शित करेन, त्याच्यामध्ये मीच काम करेन. त्यामुळे एकाच वेळेला पडद्याच्या मागे आणि पडद्याच्या पुढे अशा रंगमंचावरती अनेकविध भूमिकांमधून आळेकर सर वापरलेले आहेत आणि एक लेखक म्हणून त्यांचं जितकं योगदान मराठी रंगभूमीला आहे तितकंच किंबहुना थोडंसं काकणभर सरस योगदान त्यांनी ललित कला केंद्राची जबाबदारी उचलून ती 12 वर्ष समर्थपणे पाळून मराठी रंगभूमीवरती व्यावसायिकता ही कशी आणली जाते आणि आणली जाऊ शकते याचं उत्तम उदाहरण सबंध भारतामधल्या अनेक विद्यालयांना आणि विद्यापीठांना घालून दिलेलं आहे असं मला वाटतं. ललित कला केंद्र ज्या पद्धतीनं आळेकर सरांनी चालवलं त्या पद्धतीनं जर का इतरत्र चालू असलेली नाट्य प्रशिक्षणाची केंद्र किंवा नाट्य शिक्षणाची केंद्र ही चालू लागली तर जी शिस्त नाही म्हणून त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे ती शिस्त मराठी रंगभूमीवरती यायला फार वेळ लागणार नाही असं मला वाटतं. सर, तुम्ही मुद्दाम वेळात वेळ काढून या कार्यक्रमामध्ये आलात त्याबद्दल प्रुडंटच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.